Day 16. श्रीराम ओम नमो जी गणनायका सर्वसिद्धी फलदायका अज्ञान भ्रांति छेदका बोधरूपा आता वंदीन वेद माता श्री शारदा ब्रह्मसुता शब्दमूळ वाग्देवता महामाया आता सद्गुरु वर्णवेना जेथे माया स्पर्शो सकेना ते स्वरूप मज अज्ञाना काय कळे आता वंदीन सज्जन जे परमार्थाचे अधिष्ठान जयाचे ची गुह्य ज्ञान प्रगटे जनी आता वंदू श्रोते जन भक्त ज्ञानी संत सज्जन विरक्त योगी गुणसंपन्न सत्यवादी आता वंदू कवीश्वर जे शब्द सृष्टीचे ईश्वर ना तरी हे परमेश्वर वेदावतारी आता वंदू सकळ सभा जये सभेसी मुक्ती सुलभा जेथे स्वये जगदीश उभा तिष्ठतु भरे आता स्तौ हा परमार्थ जो साधकांचा निज स्वार्थ ना तरी समर्थामध्ये समर्थ योग हा धन्य धन्य हा नरदेहो येथील अपूर्वता पाहो जो जो की जे परमार्थला हो तो पावे सिद्धी ते जय जय रघुवीर समर्थ। श्री समर्थ स्तुती। देशाटनाच्या दरम्यान समर्थाने राष्ट्रोत्कर्षाचे दिव्य मनोरथ पूर्ण केले। महाराष्ट्रात श्रीमंत शिवाजी महाराजांच्या स्वराज्य स्थापनेच्या लढ्यात समर्थांचे महत्कार्य व मार्गदर्शन बहुमोल ठरले। स्वतः छत्रपतींनी त्यांच्याकडून गुरुकृपा संपादन केली। स्वकर्तृत्वाने ते राष्ट्रगुरु म्हणून नावलौकिकास आले। दासबोध विचार। दासबोधातील 1:10-25 या ओवीमधला परंतु हा परोपकारी जिजवून या उपदेशामधून समर्थाने मानवाला मानव देहाची इति कर्तव्यता म्हणजे अंतिम कर्तव्य काय याची जाणीव करून दिलेली आहे। परोपकार म्हणजे सोप्या भाषेत निस्वार्थ सेवा, ती करणाऱ्याच्या अंतःकरणात उदात्त सेवाभाव आपसुकच फलीभूत होतो। मानव देह सार्थकी लागतो। पुण्य पावन झालेल्या मनुष्याला निस्वार्थ सेवेशिवाय कोणतेही कर्तव्य कर्म शिल्लक राहत नाही। किंबहुना असा मनुष्य जी जी कर्तव्य कर्मे करील ती ती कर्मे सेवा परोपकार म्हणूनच गणली जातात, असा हा श्रेष्ठ विचार आहे। श्रीराम। प्रश्नमंजुषा। कालची उत्तरे। समर्थांची चालण्याची गती फार तेज होती। मनुष्य देहास विवेक बुद्धी सहित स्वतंत्र इच्छाशक्ती प्राप्त असते। श्रीमद भगवद्गीता 6व्या अध्यायामधून ध्यान योगाचे प्रतिपादन करते। आजचे प्रश्न। समर्थांकडून कोणी गुरुकृपा संपादन केली? मनुष्य देहाची इति कर्तव्यता काय आहे? श्रीमद भगवद्गीतेचा 7वा अध्याय कोणता योग सांगतो? शुका सारिके पूर्ण वैराग्य जाचे वशिष्ठा परिज्ञान योगेश्वराचे कवी वाल्मिका सारिखा मान्य ऐसा नमस्कार माझा सद्गुरु रामदासा। जय जय रघुवीर समर्थ।